Good morning, student. Today we see about the next point about the phanerogams. Phanerogams, which are called as the flowering plants, which are seeded plants. That phanerogams are all vascular plants, means having the vascular tissue. Now that phanerogam, this phanerogam, we already studied about that phanerogam, is divided into two subgroups, gymnosperm and angiosperms. बघा त्या phanerogramचे परत दोन सबग्रुप पडलेले आहे. पहिला आहे जिम्नोस्पर्मी अँड अँजिओस्पर्मी. नाव टुडे वी सी अबाउट द जिम्नोस्पर्मी. जिम्नोस्पर्मी, द मीनिंग ऑफ जिम्नोस्पर्मी, gymnos means naked and sperma means seed, means seed without coat. Seeds are naked. सीडला कवरिंग नसते, सीड भोवती कवरिंग नसते, सीड नेकेड असतात, म्हणजेच त्याचा मीनिंग आहे जिम्नोस्पर्मी. समजले? नाव these are about 70 genera and 1000 living species of gymnosperms in world. In world, near about 70 genera are present and 1000 living species of gymnosperms are found in the world. In India, it is represented by 16 genera and 53 species. जर इंडियामध्ये बघितलं तर त्याच्यातल्या 16 जनरा आणि 53 स्पेसीज सापडतात. Now next about the characteristics of the gymnosperm. First we see most of the gymnosperms are evergreen shrubs or woody trees. कसे असतात बघा, हे एव्हरग्रीन आहेत, म्हणजे सततच 12ही महिने बाराही महिने ग्रीन राहणारे. श्रब्स और वुडी ट्रीज, श्रब्स म्हणजे छोटे झाड किंवा वुडी ट्रीज म्हणजे मोठे मोठे जे ट्रीज असतात ज्याच्यापासून वूड मिळतं, असे हे वुडी ट्रीज असतात. सेकंड, these are primitive group of flowering plants producing naked seeds. हे कसं सीड तयार करतात? नेकेड. नेकेड म्हणजे याच्यावरती कवर आहे का? नाही. सो दे प्रोड्यूस द नेकेड सीड्स. थर्ड, they are vascular plants having xylem with tracheids and phloem with sieve tubes. बघा, हे कसे प्लांट्स आहेत? हॅव्हिंग द व्हॅस्क्युलर टिश्यूज. व्हॅस्क्युलर टिश्यूज कोणत्या? मग झायलेम अँड फ्लोएम. झायलेम कशाने बनलेलं आहे? झायलेम बनलेलं आहे ट्रॅकिड्सनी. कशानी? ट्रॅकिड्सनी. आणि फ्लोएम कशाने बनलेलं आहे? तर सिव सेलनी. दीज आर फर्स्ट 3 कॅरेक्टर्स ऑफ व्हॉट? जिम्नोस्पर्म. पहिलं कॅरेक्टर, these are shrubs, these are woody trees. Next, these are primitive group of flowering plants having naked seed. Third, these having the vascular plants having the xylem and phloem. Xylem contains tracheids and phloem contains sieve tubes. Now next one, the plant body. About the plant body, the plant body is sporophyte. त्याची जी प्लांट बॉडी आहे ना, ती काय आहे? स्पोरोफाईट आहे. स्पोरोफाईट आणि गॅमेटोफाईट ह्या दोन जनरेशनमध्ये त्यांचं पूर्ण आयुष्य डिवाईड केलेलं असतं. मग जी ही मेन प्लांट बॉडी आहे, ही मेन प्लांट बॉडी कुठल्या जनरेशनमधली आहे? तर स्पोरोफाईट. इट इज डिफरन्शिएटेड इंटू रूट, स्टेम अँड लीव्ज. बघा, ही प्लांट बॉडी रूट, स्टेम, दीज आर रूट, स्टेम अँड दीज आर लीव्ज, अशा याच्यामध्ये डिफरन्शिएट केली जाते. नेक्स्ट पॉइंट आहे, इन सम रूट्स फॉर्म सिम्बायोटिक असोसिएशन विथ अदर लाईफ फॉर्म. हे काही जे रूट्स आहेत ना, हे सिम्बायोटिक असोसिएशन करतात दुसऱ्या लिव्हिंग फॉर्म बरोबर. नेक्स्ट, colloidal roots of the cycas so association with the blue green algae and roots of the pinus show association with the endophytic fungi called mycorrhizae. एक्झाम्पल दिलेलं आहे, जे सायकसचे रूट आहेत, हे सायकसचे रूट, these roots show association with the blue green algae. हे कोणाबरोबर असोसिएट आहेत? कोणाबरोबर एकत्र राहतात? तर ब्ल्यू ग्रीन अल्गी बरोबर. त्याचबरोबर पायनस प्लांटचे जे रूट आहे, दीज आर असोसिएटेड विथ द एंडोफायटिक फंगाय कॉल्ड मायकोरायझी. नाव नेक्स्ट वन. एवढं समजलेलं आहे? नेक्स्ट वन बघा, हे झालं त्याच्या प्लांट बॉडी. डिफरन्शिएट रूट, स्टेम, लीव्स. रूट त्याचे असोसिएशनमध्ये राहतात, त्याचे एक्झाम्पल दिलेलं आहे. नेक्स्ट, इन जिम्नोस्पर्म स्टेम इज मोस्टली इरेक्ट एरियल. बघा, जिम्नोस्पर्मचं जे स्टेम आहे हे मोस्टली इरेक्ट म्हणजे स्ट्रेट, सरळ, सॉलिड, हे असं सॉलिड अँड सिलेंड्रिकल इन शेप लाईक अ सिलेंडर.
सेकंडरी ग्रोथ इज सीन इन जिम्नोस्पर्म. सेकंडरी ग्रोथ म्हणजे त्याची जाडी वाढते, सेकंडरी ग्रोथ त्याला म्हणतात. सेकंडरी ग्रोथ ही जिम्नोस्पर्ममध्ये दिसते ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ कॅम्बियम टिश्यू. कोणत्या टिश्यू असतात तिथे प्रेझेंट? कॅम्बियम. ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ कॅम्बियम टिश्यू सेकंडरी ग्रोथ सीन इन द जिम्नोस्पर्म. नाव एक्झाम्पल दिलेलं आहे. इन सायकस इट इज युजली अनब्रँच्ड व्हाईल इन कोनिफर्स इट इज ब्रँच. बघा जे सायकसचं प्लांट आहे हेचं स्टेम अनब्रँच्ड आहे, हे सायकस आहे. आणि जर ते कोनिफर्समध्ये घेतलं तर हे स्टेम कसं आहे? शो दिस सच टाईप ऑफ ब्रांचिंग. द लीव्ज आर डायमॉर्फिक. लीव्ज कसे आहेत? दोन टाईपचे लीव्ज आहेत. डाय फॉर टू, डाय मॉर्फी फॉर मॉर्फोलॉजी. दोन स्ट्रक्चर दिसणारे दोन वेगवेगळे डिफरंट लीव्ज आहेत. द फॉलिएज लीव्ज आर ग्रीन सिम्पल निडल लाईक. हे कसे आहेत? फॉलिएज लीव्ज ग्रीन निडल लाईक, सुईसारखे सिम्पल. ग्रीन सिम्पल निडल लाईक आर द फॉलिएज लीव्ज. और पिन्नेटली कंपाऊंड. पिन्नेटली कंपाऊंड म्हणजे हे असे कंपाऊंड छोटे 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 एकत्र येऊन हे पिन्नेटली कंपाऊंड. पिन्नेटली कंपाऊंड बघा. अँड वेअर ॲज स्केली लीव्ज आर स्मॉल मेम्ब्रानस अँड ब्राऊन. जे स्केली लीव्ज आहेत ते अतिशय छोटे आहेत, ब्राऊन कलरचे आहेत, काट्यासारखे आहेत. दीज आर द स्केली लीव्ज. म्हणजे लीव्ज किती प्रकारचे आहेत? दोन प्रकारचे आहेत. पहिले आहेत फोलिएज लीव्ज आणि दुसरे लीव्ज आहेत स्केली लीव्ज. समजले? सो लीफ आर डायमॉर्फिक म्हणजे दोन स्ट्रक्चर असणारे. ठीक आहे. नेक्स्ट कॅरेक्टर आहे बघा. स्पोर्स आर प्रोड्यूस्ड बाय मायक्रोस्पोरोफिल अँड मेगास्पोरोफिल. स्पोर्स, आता स्पोर्स कुठून प्रोड्यूस होतात? कोण प्रोड्यूस करतं? तर मायक्रोस्पोरोफिल प्रोड्यूस करतं आणि मेगास्पोरोफिल प्रोड्यूस करतं. स्पोर्स म्हणजे काय? स्पोर्स आर नथिंग बट व्हॉट? रिप्रोडक्टिव्ह बॉडी, असेक्सुअल रिप्रोडक्टिव्ह बॉडी आहे. आणि हे स्पोर्स प्रोड्यूस कोण करतं? तर मायक्रोस्पोरोफिल प्रोड्यूस करतं आणि मेगास्पोरोफिल प्रोड्यूस करतं. दिस इज अबाउट द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द जिम्नोस्पर्मी. हे झाले जिम्नोस्पर्मीचे कॅरेक्टर्स. नाव वी सी अबाउट द इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स. इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स त्याचं महत्त्व बघायचं आहे आपल्याला. सायकस इज ग्रोन ॲज ऑर्नमेंटल प्लांट. पहिलं इकॉनॉमिक इम्पॉर्टंट आहे. हे कसं प्लांट आहे? शोभेचं प्लांट आहे. ऑर्नमेंटल प्लांट म्हणजे शोभेचं प्लांट आहे. पायनस इज यूज्ड ॲज अ सोर्स ऑफ द वूड, टर्पेंटाईन ऑइल अँड पाईन रेझिन. हे जे पायनस आहे पायनस प्लांट हे कशासाठी यूज केलं जातं? वूडसाठी, टर्पेंटाईन ऑइल मिळण्यासाठी आणि रेझिन मिळण्यासाठी पायनसचा उपयोग केला जातो. आणि सायकस कशासाठी यूज केलं जातं? हे एक ऑर्नामेंटल, हे एक शोभेचं झाड आहे. हे दोन त्याचे युजेस इथे सांगितलेले आहेत. दिस इज अबाउट द जिम्नोस्पर्म. हे झालं जिम्नोस्पर्मचं. ठीक आहे. नाव नेक्स्ट ग्रुप बघू आपण. कोणता आहे? अँजिओस्पर्मी. फ्लावरिंग प्लांट्स आर डिवायडेड इंटू टू ग्रुप्स, जिम्नोस्पर्मी अँड अँजिओस्पर्मी. जिम्नोस्पर्मीचा अर्थ तुम्हाला कळालेला आहे. हॅव्हिंग नेकेड सीड्स. नाव अँजिओस्पर्म्स. अँजिओज इन्क्लोज्ड स्पर्मा सीड. बघा अँजिओज म्हणजे काय? हे जे सीड आहे हे इन्क्लोज्ड आहे, आतमध्ये आहे, क्लोज आहे, त्याच्यावरती कवरिंग आहे. असे जे प्लांट्स आहेत हे कशामध्ये इन्क्लूड केलेले आहेत? अँजिओस्पर्मी. अँजिओस्पर्मीचा अर्थ आहे की ज्या प्लांटमधलं सीड हे इन्क्लोज्ड आहे, त्याच्याभोवती कवरिंग आहे, अशा प्लांट्सला अँजिओस्पर्मी म्हणतात. नाव वी सी अबाउट द कॅरेक्टर्स. बघा आता आपण बघू कॅरेक्टर्स. नाव फर्स्ट वन, angiosperms are the most advanced group of flowering plants. सगळ्यात advanced group कोणता असेल तर angiosperm असेल. In these plants, the seeds are enclosed within the fruit. बघा मँगोचं हे सीड आणि त्याच्या भोवती काय असतं? फ्रूट असतं. लाईक दिस. So here seeds are enclosed within the fruit. That is ovary. Angiosperm is a group of, हे दुसरं कॅरेक्टर झालं. थर्ड कॅरेक्टर बघा. Angiosperms is a group of highly evolved plants primarily adapted to terrestrial habitat. They vary in size. हे अतिशय प्रगत असं झाड आहे. हे कुठे येतं? हे टेरेस्ट्रियल हॅबिटॅटमध्ये येतं, म्हणजे हे जमिनीवर येतं आणि त्याची साईज वेगवेगळी असते. दे आर व्हॅरी इन साईज. व्हॅरी असणे, वेगवेगळी असणे.
Now next character. Angiosperm show heteromorphic alternation of generation in which the sporophyte is diploid, dominant, autotrophic and independent. बघा हे जे प्लांट्स आहेत हे दोन जनरेशन दाखवतात. कोणते? स्पोरोफायटिक जनरेशन अँड गॅमेटोफायटिक जनरेशन, जे कसे अल्टरनेट असतात. स्पोरोफाईट नंतर गॅमेटोफाईट नंतर परत स्पोरोफाईट. त्याच्यामधलं स्पोरोफाईट जनरेशन, दिस फर्स्ट जनरेशन इज डिप्लॉइड, डॉमिनंट, ॲटोट्रॉफिक अँड इंडिपेंडेंट. म्हणजे पूर्ण हे जे प्लांट आहे हे प्लांट कोणत्या जनरेशनमध्ये येतं? स्पोरोफाईट जनरेशनमध्ये येतं. म्हणून ही जनरेशन कशी आहे? प्रॉमिनंट आहे, डॉमिनंट आहे, डिप्लॉइड आहे, ॲटोट्रॉफिक आहे आणि इंडिपेंडेंट आहे. नाव द गॅमेटोफाइट्स the gametophytes are haploid, reduced, parasitic and concealed. बघा जी गॅमेटोफायटिक जनरेशन आहे ती कशी आहे? हॅप्लॉइड आहे. हॅप्लॉइड हॅविंग n नंबर्स ऑफ क्रोमोझोम, डिप्लॉइड हॅविंग 2n नंबर्स ऑफ द क्रोमोझोम. ही कशी आहे? हॅप्लॉइड आहे, रिड्यूस्ड आहे, अतिशय छोटी आहे, पॅरासायटिक आहे आणि कन्सील्ड आहे. ही कोणती जनरेशन आहे? तर गॅमेटोफायटिक जनरेशन आहे. ओके. नाव अबाउट द नेक्स्ट कॅरेक्टर. नेक्स्ट कॅरेक्टर बघू आपण. नेक्स्ट बघा. Angiosperms next character. Angiosperms are heterosporous. हे angiosperms कसे आहेत? हेटेरोस्पोरस म्हणजे वेगवेगळ्या टाईपचे स्पोर्स तयार करतात. बघा पहिलं आहे मायक्रोस्पोर्स, कॉमनली कॉल्ड ॲज पोलन्स, आर फॉर्म्ड इन मायक्रोस्पोरॅन्जिया. हे मायक्रोस्पोरॅन्जिया म्हणून स्ट्रक्चर आहे. या मायक्रोस्पोरॅन्जियामध्ये हे मायक्रोस्पोर तयार होतात. दे डेव्हलप्ड इन हायली स्पेशल्ड मायक्रोस्पोरोफिल ऑर स्टेमन्स. हे कशामध्ये तयार होतात? स्टेमन्समध्ये. स्टेमन्स तुम्हाला माहिती आहे, ह्या स्टेमन्समध्ये हे तयार होतात. दीज आर द स्टेमन्स. While megaspores are formed in the megasporangium or ovule. ही जी ओव्हरी आहे ना, ह्या ओव्हरीमध्ये जे ओव्हल आहे ह्या ओव्हलमध्ये काय तयार होतो? तर मेगास्पोरॅन्जिया विच इज ऑल्सो कॉल्ड ॲज द ओव्हल. मेगास्पोर्स मेगास्पोरॅन्जियामध्ये काय तयार होतो? हा मेगास्पोर तयार होतो. मेगास्पोर म्हणजे एक दुसरं तिसरं काही नसून एग आहे. मायक्रोस्पोरॅन्जिया कशा तयार होतो? मायक्रोस्पोरॅन्जिया स्टेमनमध्ये तयार होतो आणि मेगास्पोरॅन्जिया ओव्हरीमध्ये असलेल्या ओव्हलमध्ये तयार होतो. Now, megasporangia born on highly specialized megasporophile called कार्पेल. हे कार्पेल आहे. ह्या कार्पेलच्या खालती ही काय आहे? ओव्हरी आहे आणि ह्या ओव्हरीमध्ये ओव्हल आहे. ह्या ओव्हलमध्ये हे तयार होतं. सो दिस इज अबाउट द जनरल कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ व्हॉट? जिम्नोस्पर्म. जिम्नोस्पर्म्सचे हे जनरल कॅरेक्टरिस्टिक्स आहेत. हे सगळे तुम्हाला समजले असतील. जे काही समजलं नाही ते तुम्ही पर्सनली कमेंट करून विचारू शकता. सगळ्याच्या नोट्स राईट डाऊन करू आणि अँजिओस्पर्म्सचे नंतर डिव्हिजन जे आहे ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघू. होप सो यू ऑल अंडरस्टँड ऑल दिस. थँक्यू.